उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आल्या प्रवीणला विचारलं, म्हणलं अरे प्रवीण तू नाही गेला? प्रवीणचा आणि तिथल्या लोकांचे खास संबंध आहे. प्रवीण म्हणाला मला साहेबांनी मोठं केलंय साहेब, साहेबांना मी या वयात सोडूच शकत नाही. ह्या वयात हा प्रश्न फार मोठा आहे. तुमचं साहेबांशी भांडण काय? नेमका साहेबांशी विरोध कशासाठी? की साहेबांनी घरी बसावं ही तेवढी एक इच्छा पूर्ण झाली की तुम्ही मोकळे झालात? म्हाताऱ्या बापाला कडी लावून दरवाजा आड बसवण्यात, घरात बसवण्याची महाराष्ट्राची संस्कृती आहे. प्रत्येक घरात असं म्हणतात की म्हातारा जेवढे दिवस काम करतोय करू दे, तेवढाच तो खमक्या राहील. आणि तुम्ही तर ओपन भाषणात सांगता तुम्ही बसत का नाही घरी? काय संस्कृती आहे? वय कोणापासून लपलंय? आज 84 वर्षाचे आहेत. उद्या तुम्ही आम्ही सगळे 60च्या पलीकडे जाणारच आहोत ना. जसं इंग्रजीमध्ये म्हणतात एज इज जस्ट अ नंबर, इट ऑल डिपेंडिंग ऑन स्पिरिट. तुमची जिद्द, तुमची ईर्षा ही वय झाकून टाकते. येवल्याच्या पूर्ण दौऱ्यात मी साहेबांबरोबर होतो, पूर्ण दौऱ्यात. 8ला आम्ही इथनं निघालो. मध्ये एकदा चहा घ्यायला थांबलो. नाशिकला पोचलो. जागोजागी स्वागत होत होतं. नाशिक हा मूळ माझा जिल्हा, त्यामुळे नाशिक मधला असा प्रत्येक चेहरा ओळखीचा असतो साधारण. पण यावेळेस असं पहिल्यांदा बघायला मिळालं की ओळखीचे चेहरेच नव्हते. सगळी तरुण रक्ताची पोरं रस्त्यावर उभारली. आणि हे परिवर्तन महाराष्ट्रात नाविन्याने दिसत होतं, नवीन दिसत होतं. येवल्याला जाईस्तोवर नाशिक ते येवला आहे अंतर कापेपर्यंत आम्हाला जवळजवळ 4-5 तास लागले. मधोमध स्वागत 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 स्वागत, बायका पोरं पोरी सगळ्या रस्त्यावर. त्याचं लोक एवढंच विचारत होते साहेबांना, साहेब तुम्ही 25 वर्ष यांना मंत्री केलं, अजून तुम्ही यांना काय देणार होता? एवढं सगळं देऊन सुद्धा जर तुम्ही म्हणणार असाल की साहेब तुम्ही रिटायर का होत नाही, तुम्ही बाजूला का होत नाही, तर कृतज्ञ हा एकच शब्द तुम्हाला शोधतो, बाकी काहीही नाही. का तुम्हाला वाईट नाही वाटत? 2004 साली कॅन्सरचं ऑपरेशन झालं होतं ना त्याचं. तुमच्या मतदारसंघामध्ये साहेब कसे करून प्रचाराला या, हे दिवस विसरला? तेव्हा काय म्हणाले, साहेब तुमचं कॅन्सरचं ऑपरेशन झालं, अजिबात येऊ नका, बसा आणि पहिले उपचार करून घ्या आणि सगळं व्यवस्थित झालं की या. तेव्हा आजारी असलेल्या शरद पवारांना आपल्या मतदारसंघात घेऊन गेलात ना. तोंडातनं लाळ गळत असताना, रक्त ठपकत असताना, खाता येत नव्हतं, तेव्हा ते रेडिएशन चालू होतं, जळजळ होत होती तोंडात, तेव्हा शरद पवार तुम्हाला लागले ना निवडून येण्यासाठी. नंतर झालेल्या पायाच्या ऑपरेशन नंतर पण तुमच्या मतदारसंघात सभा घेतल्या ना, तेव्हा लागले ना तुम्हाला शरद पवार. आणि आज अचानक त्यांचं वय दिसायला लागलं तुम्हाला की तुमचं वय झालं म्हणून. साहेब जेवढी मेहनत करतात त्याची 50% तर करून दाखवा. 50%.
काल कोणतरी एक नेता म्हणाल्या की ते काय ते नेहमी भिजतात, निसर्गाची किमया आहे. तुम्ही लोणावळ्यात सभा घ्या आणि पूर्ण पाऊस पडत असताना पावसातच बसा, बघा काय रिस्पॉन्स मिळतो तो. निसर्गाचा पण आशीर्वाद शरद पवारांवर. अंगावरती विविध व्याधी असताना उन्हात पावसात महाराष्ट्रातल्या तमाम शोषितांना न्याय मिळावा म्हणून फिरणारा माणूस तुम्ही तिला घरी बसवू इच्छिता? मी स्वप्नातही विचार करू शकत नाही की जितेंद्र आव्हाड या स्तरापर्यंत आला असता. शरद पवार नसते तर कदाचित मी दिसलोही नसतो महाराष्ट्राच्या राजकारणात. अल्पमतात असलेला माझा समाज, कुठल्याही सामाजिक राजकारणात न बसणारा जितेंद्र आव्हाड, बँक नाही, कोऑपरेटिव्ह संस्था नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, तरी बरोबरीला उभा नेऊन ठेवला. हा त्यांच्यातल्या मनाचा मोठेपणा आहे. विक्टर डँटलस उदाहरण. विक्टर डँटसला कशी मदत करतात आणि किती मदत करतात हे कधीतरी वैयक्तिकरित्या त्याला विचार. पण महाराष्ट्रातला अजून खूप मोठा वर्ग आहे ज्याला न्याय देण्याची गरज आहे आणि त्यासाठी आपल्याला हे सगळं करावं लागेल. ही जिद्द कोणाच्यात असू शकतो? 2004 साली इथं रक्त वाहत आहे, लाळ गळते, तोंडावर रुमाल आणि भाषण. साला आपल्या गालावरती एक पिंपल आलं, एक फोड आलं तर आपण घराच्या बाहेर जात नाही. विद्रूप झालेला चेहरा घेऊन कुठला पुरुष, कुठली स्त्री कधी आयुष्यात समाजात पुढे जाऊ शकत नाही. पण स्वतःच्या चेहऱ्यावरती सगळे घडत असताना ही लोकांना जिंकवण्याची त्यांची जी ईर्षा होती. मी एक गोष्ट आवर्जून सांगतो, शरद पवार बाजूला बरे वाटतात, या बाजूला बरे वाटतात. शरद पवार मागे बसलेत, पाठीवर हात फिरवतायत, बरे वाटतात. पण शरद पवार कुरुक्षेत्रामध्ये समोर उभे आहे, हे चित्र यांनी तुमचा थरका पुढेल. जो येवल्यामध्ये जो प्रकार घडला, जी तरुणांची पिढी बाहेर आली आणि साहेबांनी जेव्हा क्षमा मागितल्यानंतर म्हणाले, साहेब दगड द्या, आम्ही शेंदूर लावतो. हा महाराष्ट्रामधला आगडोम हा फक्त तिथे मर्यादित नाही आहे, हा प्रत्येकाच्या मनात पेटलेला आहे. ज्या पद्धतीने कटकारस्थान करून पक्ष ताब्यात घेण्याची ईर्षा करून दाखवली गेली आहे, आणि हा पक्ष त्या माणसाने हाडामासाने बनवला रे. काँग्रेस सारख्या मुख्य प्रवाहाला बाजूला काढून महाराष्ट्रामध्ये स्वतःचा पक्ष निर्माण करणं आणि 15 दिवसात त्या पक्षाला सत्तेवर आणणं हे पुन्हा हिऱ्यागैऱ्याचं काम नव्हतं. हे तुम्ही जे चिन्ह करता ना, ते चिन्ह 15 दिवसात ते मी महाराष्ट्रात पोचवलं होतं. ते शरद पवार आहेत. ती एकटी ताकद आहे जे इथल्या सर्वसामान्यांच्या मनावरती अधिराज्य करतात. त्या प्रत्येकाला तो आपला वाटतो. वय कितीही असो, कॉलेज मधला तरुण असो, तरुणी असो, म्हातारी असो, म्हातारा असो, मध्यमवयीन असो, कोणी असो, त्याला शरद पवार आपल्या घरातला माणूस वाटतो. इतका विश्वास त्याने महाराष्ट्राच्या मनामनामध्ये निर्माण केला. आमची मतं घेतात आणि नंतर जाऊन कुठेही जातात, ते आम्हाला मान्य नाही. काँग्रेसला भरघोस मतांनी येणाऱ्या काळामध्ये राजस्थानमध्ये हेच होणार आहे, येणाऱ्या काळामध्ये मध्य प्रदेशमध्ये हेच होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातही हेच होणार आहे. लोकांच्या मनाला अजिबात पटलेलं नाही. तुम्ही आमचं मत घेतलं. सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल शिवसेनेच्या याचिकेवर दिलाय, शिवसेनेची याचिका वर्सेस स्पीकर, त्याच्यामध्ये त्यांनी दिलंय की राजकीय पक्ष आणि राजकीय पक्षाच्या निशाणीवर निवडून आलेले आमदार
यांचं एक नाळ आहे, नाळ. कारण का जेव्हा पक्ष म्हणून आपण जातो तेव्हा विचार देतो, पॉलिसीज सांगतो, आर्थिक पॉलिसीज सांगतो, सोशल पॉलिसीज सांगतो, आणि म्हणून जनता येऊन मतदान करून शाई लावून निघून जातो. त्यांनी त्याच्यात दिलेलं आहे, तुम्ही ही नाळ तोडू शकत नाही. तुम्ही संख्येने कितीही असाल तरी पक्ष पक्ष आहे, पक्षाची भूमिका पक्षाची असते, आणि तुम्ही जर पक्षावरती निवडून आला असाल तर त्या पक्षावरती अधिकार सांगण्याचा तुम्हाला अधिकार नाही, कारण तुम्ही तो पक्षच डुबवला. एवढ्याच्या मीटिंग नंतर भल्या भल्यांना घाम फुटलाय की शरद पवार उद्या आपल्या मतदारसंघात आले तर काय करायचं. उगवलेला बगीचा चिराग करून जाईल. शरद पवारांचा झंझावात आता थांबवता येणार नाही. त्यांनी इथे घेतलं, इथे तो माणूस ईर्षेने पेटलाय. आणि ती त्यांची ईर्षा जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हात मजबूतीने त्या माणसाच्या मागे उभे करा, एकत्र राहा. जे गेले ते गेले, जास्त काय विचार करायचा, जास्त काय विचार करायचा. पण पुरोगामी महाराष्ट्र जिवंत ठेवायचा असेल, इथल्या जाती धर्मातलं ऐक्य जिवंत ठेवायचं असेल, इथल्या सह्याद्रीची ताकद मजबूत ठेवायची असेल, तर तुम्हाला सगळ्यांना शपथ घ्यावी लागेल की आम्ही आहोत तिथेच आहोत, किंबहुना याच्या दुपटीने करू, पण शरद पवारांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला त्यांना कायमचा धडा शिकवू आणि परत एकदा महाराष्ट्र शरद पवारांच्या हातात देऊ. एवढा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.